अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। शिवसेना नेते आदित्य ठाकरे हे सिंधुदुर्ग तळगाव येथील विनायक राऊत यांच्या निवासस्थानी चक्क भजनात तल्लीन झालेले पाहायला मिळाले। जमिनीवर मांडी घालून त्यांनी टाळ हातात घेऊन ठेका धरला होता। पाहुयात आदित्य ठाकरे यांनी कसा धरला होता ठेका। युवासेना प्रमुख शिवसेना नेते लाखो युवकांचे प्रेरणास्थान माजी पर्यटन मंत्री आमदार आदित्य ठाकरे साहेब यांच्या उपस्थित आहेत। माझ्या वडिलांच्या आभार मानतो। धन्यवाद। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।